उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नमस्कार, मी जोयली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। 12वीचा रिझल्ट हातात आलेला आहे आणि 2 वाजता हा जो निकाल आहे तो जाहीर होणार आहे। मात्र बोर्डाची पत्रकार परिषद झाली आणि या बोर्डाच्या पत्रकार परिषदेतून काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत। तर संपूर्ण राज्याचा निकाल हा यंदा 91.25% लागलाय आणि त्यात कोकण विभाग अव्वल ठरलाय। नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारलेली आहे। मात्र यावेळेचा जो रिझल्ट आहे तो गेल्या वर्षीच्या तुलनेत काहीसा घटल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे। आता पाहूयात सविस्तर निकाल आहे कसा राज्याचा निकाल लागलाय तो। यंदा राज्यात निकाल 91.25% निकाल लागलाय। 12 लाखाहून विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत। तर यात कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल लागला असून हा 96.1% इतका लागलाय। तर सर्वात कमी निकाल हा मुंबईचा लागलाय, तो म्हणजे 88.13% इतका आहे। अशी माहिती जी आहे त्या राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिलेली आहे। तर 14,16,371 विद्यार्थी हे परीक्षेस बसले होते। त्यापैकी 12,92,468 विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले। राज्याच्या निकालाची 91.25% एवढा आहे। तर कोकण विभाग अग्रेसर असून सर्वाधिक निकाल हा 96.1% इतका लागलाय। तर सर्वात कमी निकाल हा मुंबईचा लागलाय, तो म्हणजे 88.13% आहे। त्यानंतर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण यंदाही जास्त आहे। यंदा देखील मुलींनी बाजी मारलेली आहे। तर याचं प्रमाण जे आहे मुलींचं उत्तीर्ण होण्याचं ते 93.73% इतका आहे। तर मुलांचा निकाल हा 89.14% इतका आहे। त्यामुळे मुलांपेक्षा 4.59% हा जो निकाल आहे तो मुलींचा सर्वाधिक आहे। त्यानंतर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीचा रिझल्ट हा काहीसा घटलेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र आनंदाची बातमी, नेहमीप्रमाणे कोकण बोर्डानं या सगळ्यात बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। तर आता गुण पडताळणीसाठी 26 मे पासून अर्ज करता येणार आहेत। तर ऑनलाईन निकाल जाहीर झाल्यानंतर 12वी परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना अनिवार्य विषयातील गुणांची पडताळणी करता येणार आहे। उत्तरपत्रिकांची छायांकित प्रत असेल, पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे। त्यासाठी आवश्यक अटी, शर्ती आणि ज्या सूचना आहेत त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत। त्यानंतर विद्यार्थ्यांना 12वीची गुणपत्रिका आणि स्थलांतर प्रमाणपत्र त्यांच्या शाळा महाविद्यालयांमार्फत 5 जून पासून दुपारी 3 नंतर वितरित करण्यात येणार आहे। त्यामुळे आताची मोठी बातमी ती म्हणजे 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे। 2 वाजल्यापासून तुम्हाला हे निकाल जे आहेत ते तुमच्या संकेतस्थळावर अवेलेबल होतील, म्हणजे वेबसाईटवर तुम्हाला थेट पाहता येणार आहे। त्यामुळे आता सिंधुदुर्गातून कुठलं कॉलेज बाजी मारतंय, सिंधुदुर्गातून कोण अव्वल ठरतंय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे। तर या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हवर अगदी सुपरफास्ट मिळणार आहे। त्यामुळे आताच आमचं यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल त्याला फॉलो करा। त्याचबरोबर TV चॅनलवर सुद्धा या संदर्भातले अपडेट तुम्हाला मिळतील। आणि त्याचबरोबर आता धाकधूक वाढल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते। अगदी काहीच अवकाश राहिलेला आहे। आता नुकता 1:30 वाजत येतोय। दुपारी 2 नंतर हा निकाल तुमच्या हाती येणार आहे। त्यामुळे आता या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे। मात्र राज्यातून कोकण विभागानं बाजी मारलेली आहे। सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा लागलेला आहे, 96.1% इतका लागलाय। तर दुसरीकडे सर्वाधिक कमी निकाल हा मुंबईचा लागलेला आहे। त्याचबरोबर यंदा देखील मुलींनी बाजी मारली आहे। मुलींचं उत्तीर्ण प्रमाण हे मुलांपेक्षा अधिक ठरतंय आणि त्यात सुद्धा 4.59% एवढं प्रमाण जे आहे मुलींचं ते उत्तीर्ण होण्याचं मुलांपेक्षा हे जास्त आहे। या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर मिळतील। त्यासाठी पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।